लाइव आप तुमची साथ ठीक है मैं वो ही कहूंगा कि ये ऐसा है कि सिस्टम आपको बता देता हूं जितना भी अकाउंट्स है अकाउंट पहले इलेक्शन कमीशन को जाता है इलेक्शन कमीशन को जाने के बाद जो है उसमें प्रोग्राम होता है कि ये आपके पास एडिशनल फंड है या नहीं है अगर एडिशनल फंड है तो इलेक्शन कमीशन पूछता है कि आप इसका विवरण कैसे खर्च करोगे क्या करोगे किस पर इस्तेमाल करोगे और एक्सेस अगर रहा तो वही टैक्सेबल इनकम होता है अब 1700 करोड़ की अगर नोटिस आई है तो इसका मतलब है कि 1700 को आप 70 परसेंट से मल्टीप्लाई कर लीजिए उतना उनका इनकम होना चाहिए तभी जाओ उतना उनके पास एक्सेस होना चाहिए तब जाके उसकी नोटिस होगी ये तो मैं समझता हूं कि इलेक्शन के वक्त भी डिपार्टमेंट को इस्तेमाल कर रहे हैं डराने के लिए धमकाने के लिए ये मेरे ख्याल से लोगों के सामने अब आना शुरुआत हुआ है कि ये नॉन पॉलिटिकल तरीके से लोगों को डराए और धमका रहे थैंक यू थैंक यू थैंक यू इन अधिक ऑर्डर नहीं। त्यांनी त्यांनी सीबीआय क्लीन चिट दिली असेल पण अजून कोर्टाने क्लीन चिट केली नाही एवढी फक्त माझी माहिती जे आहे त्या पद्धतीने पूर्णपणे विरोधी पक्ष उभा राहायला पाहिजे होता आम्ही प्रयत्न करत होतो की यांची महाविकास आघाडी होती त्याच्या माध्यमातून उभा राहावा पण त्याच्यामध्ये असणार पट्याने जे होतं ते फट्याने आम्हाला बाजूला करायचं आहे आणि जी आले आने पाएंगे आना क्यों नो वो कर रहा हूं मैंने मैंने ऐसा कोई मैंने ऐसा कोई इंडिकेशन नहीं कहा मैंने सीधा ये कहा है कि हम दरवाजे खोले हैं और बातचीत आप भी खुश लोगों से हम लोग कर रहे हैं पहले इसलिए कहा है कि किनका रूप कैसा है वो आज मैं नहीं बताऊंगा हमारी कोशिश होगी कि भी है हम लोग सब मिलकर इकट्ठा लड़े उस पर किसी को बगल में ना रखे किसी को हम लोग साइज राइट ना करें इसलिए हमने कोशिश है इसलिए दो जो है वो दो को हम लोग फाइनल प्लान आपके सामने रखेंगे हम अगा से क्यों बात करें हम इंडिविजुअल से भी बात करते हैं इन्विज पक्ष से भी बात कर सकते हैं दे सही कि पहला टप्पा तुम्हारा इलेक्शन मध्य आणि पहिला टप्पा मी अगोदरपासून म्हणत होतो आपण विश्वास ठेवायला तयार नव्हतात आपण सगळेजण वंचित बोजन आघाडीला टार्गेट त्या ठिकाणी करत होता की कर यांचं जमलं नाहीये यांनी आपलं असणार स्वतःच कोबर झाकलेलं आहे ते दाखवायलाच तयार नाहीये आणि आता असणार क्लिअर आले की सेना मी मागे म्हणत होतो की सेना आणि काँग्रेस सूप जमेल नहीं है उगड़ वायला है ठीक है तारीख को जो मैंने जैसे कहा कि तारीख को जो है वो फाइनली हम लोग सब कुछ जाहिर करें ते मला तर त्या सगळ्या फॅक्टर्स लक्षात घेऊनच मी असं म्हणालो की सगळ्यांचं ते एक जेवण दोन तारखेला त्याचा सगळं नियम मिच होऊन जाईल असं त्या ठिकाणी मानतोय ते बरोबर आहे की जगा धनाजय पाटील यांच्याकडे सुद्धा एक त्यांनी जी पद्धत केलेली आहे सकल मराठा संघटना जिल्ह्यात जिल्ह्यावर बसून त्यांनी असणारं त्यांच्याकडे नावं पाठवावी कॉमन नावं पाठवावीत असं जी आहे तीसुद्धा एक प्रक्रिया चाललेली आहे ती आज मला वाटतं उद्या संध्याकाळी त्यांची असतात ती पूर्ण होईल असं काही मानतो पण म्हणजे दोन तारीख जी आहे त्या दोन तारखेपर्यंत सगळं फायनल झाले बंद नाही माझी आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी तो आग्रह सोडलेला आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामधलं सगळं मराठा समाज जे

कैंडिडेट जो है वो डिक्लेयर किए गए क्योंकि आखिरी दिन खत्म हो रहा था तो कार्यकर्ताओं को हवा कर नहीं छोड़ सकते कि ये वो चारों सीट चार, एक सीट पर हमने कांग्रेस को सपोर्ट किया बाकी के चार सीटें जो है ये चार सीटों पर जो था जो कॉन्टेस्ट है ये वंचित और पे भारतीय जनता पक्ष में ही है वहां पर क्योंकि दोहराना नहीं चाहता हूँ लेकिन कुछ लोग लड़ने के लिए तैयार नहीं है कुछ लोगों ने पीछे हट के अपनी बात कही है तो बीजेपी को हम फील्ड नहीं दे सकते थे इसलिए हमको मजबूरन जो है वो हमारे उम्मीदवार उतारना हुआ और अब जो है वो वंचित बहुजन लगाएंगे और बीजेपी के पीछे पी लड़ाएंगे एक ही एक से हमें किसी से नाराज नहीं मला विषयीचे पर्सनल घरला नाही आहे ना मी करता करतात माझ्यानंतर ह्याचं उत्तर तुम्हाला दोन तारखेला मिळेल

सिच्युएशनच्या संदर्भात पण नंतर असायला आम्हाला असं दिसतंय की कोणतरी खोन कोणासाठी तरी, तरी वापरायचं असं असणारा हिशेब चालू झाला आणि म्हणून आम्हाला दिसलं की याच्यामध्ये आपण असणार बी जे पीला थांबू शकत नाही काही जणांना घ्यायचंच नाही काही जणांना ना बोलायचंच नाही असा जो स्टँड होता तो पण आम्हाला योग्य वाटला नाही महाराष्ट्र हाफ तुम्हें साथ आम